कवडे। हा माझा मुलगा क्षितिज। क्षितिज 3 वर्षाचा असल्यापासून त्याला सर्दीचा त्रास होता आणि त्याला आम्ही बरेच ट्रीटमेंट घेऊन पाहिल्या। तर माझ्या मिस्टरांनी नेटवर सर्च केल्यावर हे लाईफ फोर्सचं त्यांना हे मिळालं आणि इथून शाह डॉक्टरांची ट्रीटमेंट आम्ही चालू केली। आता जवळजवळ 4 महिने झाले आम्ही शाह डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो आहोत। तर खूप फरक पडला आहे, म्हणजे त्याचं पूर्णपणे त्याचा तो आजार आता जवळजवळ एक 80-90% पूर्ण तो क्लिअर बरा झाला आहे। एक 5% आहे ते आता अजून 1.5 महिन्याची ट्रीटमेंट आहे, त्यांना पूर्ण त्याचं कव्हर होऊन जाईल। त्याच्यामुळं म्हणजे मी फार आनंदी आहे, म्हणजे मी माझा मुलगा फार आनंदी आहोत। मला त्याला सर्दी झाल्यावर मला त्रास होत होता, रात्र मला जागावं लागायचं। त्याच्यामुळे तो आता व्यवस्थित आहे, त्याचं नाक चोकअप होत नाही आहे, सर्दी अजिबात होत नाही आहे। क्लायमेट चेंज झाला तरी त्याची म्हणजे सर्दी होत नाही त्याला, किंवा गाडीवर फिरल्यावर सुद्धा त्याला सर्दी होत होती, तीही बंद झालेली आहे। ताप अगदी क्वचित आता सध्या एकदा दोनदा आला, पण तो पण आता अजून पुढची 1.5 महिन्याची ट्रीटमेंट घेतली की तोही बंद होऊन जाईल। म्हणजे आम्हाला खूप फरक पडला आहे या ट्रीटमेंटनी, शाह डॉक्टरांच्या ट्रीटमेंटनी खूपच फरक पडला।